आणि आता बघूयात एंटरटेनमेंट विश्वातल्या बातम्या झटपट. सध्या स्मॉल स्क्रीनवर दाखल झालेली अनिल कपूरची 24 ही सिरियल प्रेक्षकांना चांगलीच पसंतीस पडते. नुकताच या सिरियलवर 24 हा एक गेम देखील लॉन्च झालाय आणि प्रेक्षकांसाठी तर आता आयफोन अँड्रॉइडवर देखील फ्री ऑफ कॉस्ट तो डाउनलोड करता येणार आहे. मॉडेल शर्लिन चोप्रा सध्या टेन्शनमध्ये आहे. आपल्या पहिल्या सिनेमाच्या शूटिंगमध्ये ती गुंतली असताना अचानक सेटला लागलेल्या आगीमुळे हा सेट जळून खाक झाल्यानं तिचा भ्रमनिरास झालाय. त्यामुळे आता सिनेमा प्रदर्शित होईल का असाच प्रश्न सगळ्यांना पडलाय. सलमान खान आणि तब्बू नंतर आता बिग बींनी पुन्हा एकदा नव्या सेलेबची सेटवर जाऊन भेट घेतली. यावेळी ते थेट जाऊन पोहोचले ते प्रियंका चोप्राच्या सेटवर. बिग बी सध्या एका ऍडचं शूट करत आहेत, त्यासाठी बिग बी सर्व कलाकारांची भेटी घेत आहेत. सिंघम या सिक्वेलसाठी अजय देवगण आणि रोहित शेट्टी ही जोडी पुन्हा एकदा सज्ज झाली आहे. 2 जानेवारीपासून या सिनेमाच्या शूटिंगला सुरुवात होणार असल्याचं कळत आहे. या सिनेमाचे 30 कतरिना कैफ सध्या बॉलिवूडमध्ये एकाहून एक प्रोजेक्ट करते आहे. सध्या ती कबीर खानच्या आगामी सिनेमाची तयारी करते आहे. या सिनेमाचा शूट नुकतंच 20 ऑक्टोबरपासून सुरू झालाय. या सिनेमात पुन्हा एकदा सैफ आणि कतरिनाची जोडी पाहायला मिळणार असून दोघंही ऍक्शन करताना दिसून येणार आहेत. संजय लीला भन्साळी यांचा रामलीला खूपच चर्चेत आहे. रणवीर दीपिकाची केमिस्ट्री आणि त्यांच्या रोमॅन्टिक सीन्समुळे या सिनेमाची उत्सुकता आणखीनच वाढते. आता या सिनेमात दीपिकाला टक्कर देण्यासाठी प्रियंका चोप्रानं एंट्री घेतली आहे. आता रामलीला सिनेमात दीपिकाच्या अदाकारीसोबत प्रियंकाचा मुजरा देखील पाहायला मिळणार आहे. तरुणाईसोबत सेलिब्रिटी ही सोशल साईटशी मोठ्या प्रमाणात कनेक्ट असताना आढळून येत आहे. किंग खान शाहरुखने सध्या एक पर्सनल ट्विट केल्याचं आढळून आलंय. त्यात त्याला जेव्हा कामातून वेळ मिळतो तेव्हा तो स्वतःचे जुने सिनेमे पाहत असल्याचं म्हणाला. झी 24 तास एक पाऊल पुढे.